सांगलीतील सीआयडी विभागाच्या पदासाठीच्या परीक्षांमध्ये घोळ झाला आहे. सीआयडीच्या फिंगरप्रिंट पदासाठी बसलेल्या विद्यार्थ्यांमधील काही जणांना आधार कार्डच्या घोळामुळे परीक्षेपासून मुकावे लागलं आहे. सांगलीत 4 केंद्रावर ही परीक्षा ऑनलाईन पार पडली, मात्र यातील बुधगाव केंद्रावर होणाऱ्या परीक्षेवर आधार कार्ड डुप्लिकेट असल्याचे सांगून अनेक परीक्षार्थींना बसू न देता बाहेर काढण्यात आलं. त्यामुळे परीक्षा केंद्रांवर परीक्षार्थी आणि अधिकाऱ्यांमध्ये वादावादी झाली. त्यामुळे परीक्षा केंद्रावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. रिचेकिंगला असं म्हणण्यात आलं की हे जे आधार कार्ड दाखवले मी खाली, हे आधार कार्ड डुप्लिकेट आहे, हे ओरिजिनल नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण हे ओरिजिनल आधार कार्ड आहे. ह्या आधार कार्डचं चेकिंग पण बायोमेट्रिक केलेलं नाही किंवा थंब चेकिंग केलेलं नाही, हातात घेऊन सांगितलं की हे